हॅलो फ्रेंड्स, नीलूज इन्स्टंट डिलाईट चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळा म्हटला की आपल्याकडे अगदी छान छान हिरव्यागार भाज्या दिसायला लागतात व तशीच एक हिरवीगार भाजी म्हणजे गवार. चला तर मग आज आपण गवारीची एक छान व अगदी सोपी अशी रेसिपी बनवूया. चला तर मग आता साहित्य बघूया. इथेही मी गवार छान बारीक बारीक अशी चिरून घेतलेली आहे. ह्याकरता अगदी कमीत कमी साहित्य आपण वापरणार आहोत. ह्यात मी कुठलेही मसाले वापरले नाही आहे, कारण रोज रोज मसाल्याच्या भाज्या खाऊन आपल्याला कधी कधी एक दिवस अगदी सिंपल भाजी खायची रुच येते व त्याप्रमाणे आज मी अगदी कमीत कमी साहित्य वापरून तुम्हाला ही भाजी बनवायची सोपी रेसिपी दाखवणार आहे. मोहरी, हिंग, 3 ते 4 हिरव्या मिरच्या ज्या बारीक चिरून घेतल्या आहेत, 1 वाटी खोबरं, हळद व थोडंसं गूळ. इथे मी एका कढईत तेल तापत ठेवलंय. तेल तापलं की त्यात आता आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की त्यात आपण आता हिंग घालूया. त्यात आता या मिरच्या घालूया. त्यात आता ही गवार जी आपण बारीक चिरून घेतली होती ती घालूया. आता यावर झाकण ठेवून आपण थोड्या वेळ ही गवार छान शिजू देऊया. थोड्या वेळाने आपण झाकण काढून आपली भाजी शिजली आहे की नाही ते बघूया. ही भाजी अगदी कोवळी असल्याने पटकन शिजते. आता त्यात आपण हळद घालूया. चवीनुसार मीठ व गुळाचा थोडा खडा घालणार आहोत. व सगळं आता आपण छान एकजीव करूया. व झाकण ठेवून परत एकदा शिजू देऊया. आपली भाजी आता छान मस्त शिजलेली आहे. त्यावर आता आपण खोबरं घालून त्याला गार्निश करणार आहोत. व आता सगळं खोबरं घालून ते आता एकजीव करूया. ही भाजी अगदी पटकन होते, त्याला जास्त वेळ लागत नाही व लागायलाही अगदी चविष्ट लागते. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण ही एका सर्विंग बाउल मध्ये काढून घेणार आहोत. अशी आपली ही सोपी अशी गवारीची भाजी आता रेडी झालेली आहे. तुम्ही ही भाताबरोबर, चपातीबरोबर, फुलक्याबरोबर कशाबरोबरही अगदी एन्जॉय करू शकता. तुम्ही ही नक्कीच ट्राय करून बघा. व तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.